मग नाश्ता पण आहे काहीतरी नको एवढा खोबरा किसूचा काम केलं एकट्यान किसलं वर्षाने असं नाही किसला ना भरपुरात नाही पुरलं तर कमी तिथे आम्ही खतरनाक सगळी जबाबदारी तुझ्यावरच वाटत. बघ कसे जोड्यान काम करतो बघ तू बघ चंदू. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या विशेष भागात आपले खूप खूप स्वागत. विशेष यासाठी कारण की आज आमच्याकडे एक छोटंसं गणेश पूजन करायचं ठरलं आहे आणि त्याचं सामानासाठी मी खाली गेलेलो. तर आज गणेश पूजन होईल आणि घरात एंट्री होईल. मग तुम्हाला सगळं घर दाखवतो मी. यासाठीच अजून दाखवलं नव्हतं कारण की कोणत्याही प्रकारची पूजा वगैरे केलेली नव्हती. तर घर आता फक्त रिन्युएट केलं आहे म्हणून आता छोटंसं एक गणेश पूजन करायचं आहे. मोठी काही पूजा करणार नाही आहे. तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला सगळं तेच बघायला मिळेल आणि थोडंसं सामान राहिलेलं आणायचं ते आणण्यासाठी मी खाली गेलेलो. आता चाललो आहे घरी. तर आता बघूया. जेव्हा फोटो फ्रेम नाही फोटो फ्रेम आता तुमका एवढ्या लवकरच मिळणार की. आंब्याचं म्हणजे ह्या आंब्याचं झाड नाही हा मग कलम ते ता चालत नाही. मुंबईत आम्ही कसली येऊन वापरता चूक लावतो. हापूस आणि कलमात फरक कळालो. हापूस आणि मी कलमात नाही. हापूस हा तसंच मग पण आंब्याचा टाळ म्हणजे कसलाही झालेला. तुमचं काय हो आंब्याचं म्हणजे आंब्याचं कलमाचं नाही झालं ते टाळ. कलम वेगळा सांगा सांगा काय ल. पूजेची तयारी बघा. काका तयारी करतात सगळी. सकाळी 5 वाजता उठलेत ते. 5 वाजल्यापासून चालू आहे ते बघा. जेवणा बिनापासून सगळी. हा हो बाबलो काय करता मग. हा मी सकाळी काम करून होय होय होय. आता भटजी काका येतात त्यांची वाट बघतात हो. बाकी काय नाही. काम त्यांना मरणाचं केलं ना सगळ्यापासून. पोटी फुटलं एका कोणीच काय काम सांगितलेलं असतात तर दुसऱ्याच सांगणार तो पुढे अरे या करचा करचा एवढ्यासाठीच. सकाळी खाली जाऊचा होता सामान आणून माका पाठवलं. आता आंब्याची डाळ एक तुझा हा तरी भुतूर बघा तरी काका काम करतात. ए फडको आण रे कसलो आई फडको आई बाबू फडको म्हटल्यावर भाऊ म्हणता आई फडको. खतरनाक ठेवलेलं ते का असतं धीर जरा बाप्पा. हा पाऊस जाऊन दे मानतो. दाखवा हय हय बाबलो म्हणता भेटत नाही. तुमका काय गावले हे आंब्याची डाळ ना. कलमाचे आणायचे होते. कलमाचे रवान तू तेवढ्यासाठी गेलोस काय आणू. झाले ना एका सांग त्याका सांग त्याच्यातच वेळ घालवलं. ते शेवटी तेच गेले. अजून बघा अजून 2 तास झाले. तो बघा 2 तास झाले हय गुळपाट करून आलो. दुसरे काही कामच नाहीये. काकांची वाट बघत हे आमचे काका कंटाळले काय गेले. पावसाळ्यात म्हटलं वाटतं हेंगा कसा ह्या नाही म्हटलं. पावसामुळे लेट झालं. या पुला पाणी सकाळीच कमी आला. मग हे आमचे गुरुजी काका नमस्कार. ही सगळी जेवणाची तयारी चालू आहे.
आधन येता पहिले ए नका जरा तो पाणी तांदूळ आणि डाळ ह्याच्यात तू ना आता सकाळीच आम्ही तुझे असं होतं ना आमचं पहिलं त्यात आम्ही असं ठेवलं अशासाठी ते फक्त पूजा करायची आणि मग सुरुवात होईल रात्री येऊन बसतात. हा रात्री रात्री ते म्हणून त्यासाठी काय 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 एखादा आजारी अरे पडला की बाबा. आजारी ते पैसे बरा व्हायला पाहिजे. हा वाटसू असं होतं ते पहिलं. देवचार. हा तो होय म्हणजे खाट तुमचं आहे ते होतो सांगतो. मागतो हा. त्याच्यावर रात्री ते काही नाही, बसायचो आता सगळं हा. सोडलंय. शाळ काढून तर कुठे ठेवायची. हा. शाल आपली सामान- उपरणी हा. आणि मग जाते वेळ टाइम भरलो हा. का तो जायचो उठा त्यांनी 7,500 रुपये प्रत्येक रात्री होय दर रात्री इथे म्हणून या आता परत ठेवलेला म्हणून मी कुंडी ठेवली होती. शाल दार विसरत कधी शाल जर विसरून नाही कधी कधी नाही कधी दारात हा दारात कडी ओपन एकदा बब्याक ना आमच्या इथे हा अरे उठून बाहेर ठेवलं नाही वाटेवर त्याच्यावर ठेवलंय वाटेवरच आता ठेवलंय. सामान सुद्धा आहे ना अजून आहे आणि अजूनही जातो आणि एक रात्र ढवलेली जाती ती उपरण होती तुमच्या याच्यावरती उपर आली, कुटीवर. दुपारी भिक्षा मागायला म्हणून आला आणि घेऊन गेलो आणि नाही भिक्षावाल्याला गेली तो बघतो तो जागेवर ना अरे, उपरणी पण नाही जाग्यावर. म्हणून या आपल्या दारात कडी घालत कडी नाही नाही जायची. हा, रात्री जे उघडू असतं ना आता आम्ही अहो, तिकडे हे जातो. ओपन जाताय का? हा आमचं बंद झालं म्हणजे ह्या आडकर प्रकारचं आहे का पण पण कडी नाही. आणि जेवढी जमत तेवढी ही जागा रिकामी ठेवा काय ठेवतात काय वर काय ते वजन ठेवायचं नाही वजन नाही म्हणजे नाही तर भजनाची ठेची नाही ठीक आहे तिकडे ठेव. महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सगळे थोर वृद्ध कुटुंबीय मंडळी यांनी या जी जुनी जागा होती त्यांची घराची त्या जुन्या जागेवरच नवीन घर हे त्यांनी दुरुस्त केलेलं आहे आणि नवीन घर बांधलेलं आहे त्यामुळे ह्या जागेवर जे काही कामगारांनी काम केले नाही त्याची शुद्धीकरण व्हावं म्हणून हे गणपती पूजन करतायत आणि नैवेद्य समर्पण करतायत या दोन्हीची सेवा करतायत त्या सेवेचे त्यांना शुभ पुण्यफळ काही मिळेल चेहऱ्याला सव्वाशेर मिळेल अशा प्रकारचा आशीर्वाद ठेवून या घरामध्ये काही करणी करतो काही इडापिडा असेल काही कोणाची नजरबाधा असेल तर घालून टाका त्याचप्रमाणे यांची गुरवासरं शेती उद्योगधंदा जो आहे त्यालाही उत्तमोत्तम बरकत मिळेल अशा प्रकारचा आशीर्वाद ठेवून ही सगळी आबालथोर वृद्ध मंडळी तुझ्या सोडून समोर हात जोडून उभी आहे त्या सगळ्यांचा प्रत्येकाचा जो काही धंदा व्यवसाय आहे त्यामध्ये नावलौकिक आणि धान्याने समृद्धी होऊन सगळ्यांना इष्ट आशीर्वाद तुझा कायमचा मिळत राहील अशा प्रकारचा आशीर्वाद ठेवा ह्या घरामध्ये काही अनिष्ट असेल तर ते ह्याच्याबरोबर जाईल अशा प्रकारचा आशीर्वाद ठेवा आणि प्रत्येकाला ही सेवा करत आहे ती मान्य करून घ्या महाराजा नारुदलोकशंकरं निरस्तदैत्यकुञ्जरं तरेदरोदरं वरं वरे भवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणम् प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं नितान्तकान्तिदन्तकान्तिमन्तकान्तिकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय ग्रन्थनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदेवदेवशं विचिन्तयामि सन्ततम् महागणेश पञ्चरत्नमादरेण योन्महं प्रजलपदे प्रभातगे हृदि स्मरं गणेश्वरम् अरोगदाहि दोषतां सुसाहितीं सुपुत्रतां धमारिरात्रिमभ्यपैति शोचिरात् नमामि तं विनायकं नमामि तं विनायकं नमामि तं विनायकं नमामि तं विनायकं महागणपते नमः प्रार्थनां समर्पयामि हातात अक्षता नारळावर घाला आणि या दुर्वागाला महागणपतये नमः प्रार्थनां समर्पयामि नमस्करोमि तुझ्या पुढं मग चहाचं करू का इथे काका? नाश्ता पण आहे काय एवढं घरातल्या खोबरं- घरात तुमका काम करू तुमका नाश्ता दी चाय होई काय रे घरातलं नको बाबा. एवढा खोबरा किसूचा म्हणजे मोठंच काम केलं एकट्यान किसलं वर्षाने असं नाही किसलं ना बसलेलो या गो वर्षा घर दे का धूप दी काय लागतं
तर या दोन आणतात भाजली कसे आपलेच ते दोन भाजली तुझ्यावरच सगळं खेळा म्हणूनच तुका आमंत्रण दिलेला खास. चला पूजेसाठी आपल्या बबलू शेट आलेले आहेत. हो एवढं लेट अरे ना येते सांगलेलं तेव्हा काम कडे गेले परत काय पितात? नको कडे वरती दाब गेले आता बोल म्हणा मगाशी बोलावले ना म्हणा पद्धत म्हणा तुला माहिती आहे ना आम्ही गेले 4 दिवस हातात वाजला ना म्हणजे त्याच्यासाठी तुमका बोलवलं ना स्पेशल जेवण चवच भारी आता चव काय स्पेशल जेवण बनवता की ना तेव्हा तू बोललो आहे जरा भात बनवून देशी का आणि जरा भाई खीर बनवून दिला मला चाला येतं आणि नेमकं आता उशीर झाला मग आता जाऊन दिली आहे ना झाला सगळा मग तिथपट घ्यायला लवकर इलाज. असं विषय झाला पण शोभून घ्यायचं इल्ल ठीक आहे किरी तयारी आणि पुढी 7 नारळासाठी एवढं आहे. बटाटे कापलं याकच नाही केलं. वर्षाकदा खूप आहे नाही तर सगळा काम याच करता असं होईल. मग अशी डायलॉग मारला त्याला यांना मारलं ना मग अशी डायलॉग सगळे नारळ मीच किसलं वर्षांना किसले म्हणून. वर्ष ऍक्शन ऍक्शन दाखव मशीनवर किती आहे मशीनवर बरटी झाली मशीन काय रे अंत्या करत काय अरे खो खो कसलं खाऊ नारळा तू कशात तो हाय तो सो भूक लागली. खूप नाही आज घरात आहे ना पाऊस लागता भरपूर त्यामुळे आता आज मग बायकोन काय नाश्ता नाही केले ना? बायकोन केल्या नसता मग वाटलं म्हणून खातं की काय हो करून खायचो आज मस्त पैकी मुडा भारी मुळा तसं काका जन्म मरणाचा जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता चिंता जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होती विठलाचा तुझ्या पासून कवळ सोडी भावाचा अंबे तुझवाजून पुनपुंजिनाचा नरहरी तल्लीन झाला पदसंगलेजा जय देवी महिषासुरवर्गिनी ईश्वर वरते तारक संजीवनी जय देवी हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे श्री गुरुदेव दत्त मंगल मूर्ते पार्वती पते हर हर महादेव फिरवा येवा सोलकडी तयार रेडी कलर टाकलास की कलर तसं आगळाचा कलर भारी आहे कलर. मग आपल्याला कलर कलरच बघून घालवा पाहिजे माणूस काम काहीतरी केलेलं दिसत हवं ना काम करा पटापट. तू काय केलंस पण मी काय केलं तर मगाशी बघितलं सुवशिक ब्राह्मण देवता देवदेव पूज्य महादेव देवदेव प्राणान् ब्रह्मणे मध्ये गणर्व्यामी प्राणान् ब्रह्मणे कोणचा
स्वतः जाते भाडी घाल बारीक बांधू नको कापून त्यानं घातल्यानं बघते पुणग्या करतात लोणचं तास म्हणूनच घाल माका लागतं अजून होतं हां बस वॉटरमेलन काय दिस इज द आगुळ का पाणी आगुळ का पाणी कडी आगुळ का पाणी म्हणतात भातपुरात नाही पुरलं तर कमी तिथे आम्ही आहो. त्याच्यात ना सगळी जबाबदारी तुझ्यावरच वाटत मग मेन जबाबदारी तुझ्यावर नाही माझ्यावरती ह्याच्यावर होतं. बघ कसे जोड्यानं काम करतो बघ तू बघ चल खीर घाला आप्पा आप्पा थोडं बरा खीर खीर मग घेते अरे घे रे घेतो ना काय हो आधी नको नंतर घेतात सगळ्यांकाच नंतर खीर आधी भात जाऊन दे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या घरातलं गणेश पूजन पूर्ण झालं आहे आणि आता सगळी जेवायला बसली आहे. पाऊस बघा अजून पण रिमझिम चालू आहे. आमका आधी मरणाची भूक लागली आहे. आता यांचं झाल्यावर आम्ही आता जेवायला बसणार आणि मग अशाच प्रकारे आपला हा पूजेचा कार्यक्रम इथेच संपूर्ण होईल. फक्त तुम्हाला घर दाखवायचं बाकी आहे ते मी जेवून वगैरे घेतो आणि नंतर तुम्हाला एकदा घर पूर्ण दाखवतो. कारण की बऱ्याच जणांच्या कमेंट होता कधीपासून घर दाखवायचं तर ते राहून गेलेलं. ते आता हे सगळं हा कार्यक्रम आटोपल्यावर तुम्हाला घर दाखवतो. तर आता आम्ही बघा जेवू बसला मस्तपैकी खीर चवळीची भाजी डाळ भात लोणचा मागल्याने सुरुवात पण केल्या ना अशा प्रकारे. तर आता आम्ही जेवून घेत आहोत नंतर आपण घरबीर बघूया घरात. ही सगळी मंडळी जेवण मोकळी झालेली ती बघा ही नाही आम्ही वाढता चला हि दोषतां सुसाहितीं सुपुत्रतां धमारिराजिमभ्यपैति सोचिरात नमामि तं विनायकं नमामि तं विनायकं नमामि तं विनायकं नमामि तं विनायकम्